पोपट राजमा थाली रेडी आहे आणि तुम्ही नक्की ट्राय करा. आणि आज आपल्याकडे आलंय एक शिवायचा फ्रेंड पिल्लू. तुझं नाव सांग चल लॉग मध्ये. आशय. त्या दिवस असा सत्कारी गेला आणि खूप भारी वाटलं. आणि असं त्या अचानक आलं ना घरी, तर मी आणि शिवाय झोपलेलोच होतो. आणि मी त्यांना असं अडवलं नाही की कोण काय कसं आलं, मी डायरेक्ट त्यांना आत घेतलं. काय कसं कळलं मलाही माहित नाही. एव्हरी सबस्क्रायबर माझ्याकडून तुम्हाला कॅडबरी सबस्क्रायबरला गुड मॉर्निंग, हॅव अ गुड डे. ओके, आज व्हिडिओचं स्टार्ट. चाललोय ऑफिसला, मिसेस आहे घरी. असं बोला की चाललोय ऑफिसला. खूप साऱ्या शुभेच्छा. थँक्यू. आणि येता येता ऍक्सिडेंट झाला शिवायच्या स्कूल मधन. वळवायला गेली पायाला जर असं किती स्टँड लागलाय. पडली काय गाडी? हा, असे म्हणलं असे वळवून असे आणावे. ती नाही का ते असा रस्ता दोन्ही साईडचा, म्हणून म्हणलं तिकडून तरी निघले. इकडून म्हणलं रोज मी काय करत असते, थांबवून वळवून आणत असते. पण आज म्हणलं असं जाऊया. कशाच पडली, कलंडली, चालू होती गाडी, पण मी पटकन रेस कमी केली आणि कंट्रोल केले. गाडी काय नाही झालं, पण माझ्या पायाला थोडस स्टँड लागल्यासारखं झालं. आणि अशा प्रकारे सकाळी सकाळी ऍक्सिडेंट झालेला आहे. आपल्याला गाडी येत नाही. कोण म्हणला असं? येते येते हो. आणि ना इथं खूप मच्छर असते चप्पल, त्याच्यामुळे मला पटकन दरवाजा लावला. बाय, लवकर किती लवकर. ओके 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 चालेल. या मम्मा शेत्री फेस मास्क आणि आज हा मी फेसला अप्लाय करते. थोडासाच घ्यायचं आहे. आधी फेस थोडासा ओला करून घेतला, त्याच्यानंतर हा फेस मास्क अप्लाय करते. तर याचा रिव्ह्यू मी तुमच्यासोबत शेअर केला आहे मम्मा आजच्या व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला पाहायचं असेल तर पाहू शकता आपल्या चॅनलवर ऑलरेडी आहे. आणि आठवड्यातून एक ते दोन वेळा मी अप्लाय करते. आणि एवढ्या चेहरा ना खूप असं खराब झालं आहे, म्हणजे थोडेसे पिंपल्स छोटे छोटे पुरळे यायला लागले आहेत उन्हाळ्यामुळे की काय पण जाणवायला लागले. त्याच्यामुळे थोडंसं आता फेसची केअर करायला सुरुवात केली आहे. तर आपण रोज एकाच टायमिंगला उठतो, रोज तेच तेच कामं असतात, पण तरीही कळत नाही कधी लवकर होतं कधी उशिरा होतं. का असं होतं? तुमच्यासोबत पण असंच होतं का? माझं तर कधीच म्हणजे तेवढेच कामं असतात, तेच कामं असतात आणि रोजचं सेम रुटीन असतं. तरी पण माझ्यासोबत नेहमी रोज वेगळं काय काय घडत राहतं. तुमच्यासोबत पण असंच होतं का? मला कमेंट करून सांगा. आणि प्रत्येक दिवस असा कधीच सारखा नसतो. आज तरी कालच्यापेक्षा जास्त उशीर झाला. आज 12:30 वाजलेत आणि अजून माझं भरपूर सारे काम बाकी आहेत. त्यात आता शिवायला आणायला जायचं आहे, त्याच्या आणायचा वेळ झाला आहे. आणि चला तर मग आज शिवाय आल्यानंतर बाकीची कामावरती. माझं नेहमी असं असतं शिवाय येईपर्यंत सगळी कामं झाली तर वेल अँड गुड, कारण तो आल्यानंतर त्याला थोडासा वेळ देता येतो. आणि म्हणजे त्याला खाऊ घालायचं, त्याच्यासोबत टाईम स्पेंड करायचा, त्याच्या स्कूलमध्ये काय झालं काय नाही सगळं विचारायचं आणि नंतर थोडा वेळ त्याला झोपायचं. तर आज खूप लेट लेट होतं. मी लंच घ्यायला तर आता चपाती, भेंडीची भाजी आणि दही. हॅलो फ्रेंड्स, तर संध्या तुमचं वेलकम केलेलं आहे. परत काही करायची गरज नाही आणि कामावरती आहे. आज इतका उशीर झाला की शिवाय आलाय तरी पण माझं कामच आवडलं नाही. इतका हळद झालाय, सगळं सावकाश निवांत सुरू आहे. म्हणजे काय करणार, आवडायचं लागेल. लॉक चालू करता कर पाणी भरतंय, तोपर्यंत लॉक स्टार्ट करावं आणि बघा सगळं गच्च भर करायला गेलं की एक राहून जाते. चला आवरून घेते. आणखी फरशी क्लीन करायची. शिवाय आलाय स्कूलमधनं आणि त्याचं काय फिनिश करतोय, जेवण करतोय दुपारचं. तर सकाळी त्याला चोको चिप्स खायचे होते पण मी दूध देऊन पाठवलं. डब्यालाच भेंडीची भाजी चपाती दिली. तर आता घरी आल्यावर हट्ट करून चोको चिप्सच खायला घेतले की नाही. आता परत नाही आणायचे. खूप हट्टीपणा करतो तू चोको चिप्सला. खावा. चालेल, कामावर यायचा पण पर्याय नाही आहे. काम पटकन आवरून घेतेच कारण थोडा वेळ नंतर आराम करायचा आहे. आणि ना मी इथे राजमा भिजत घातलं होतं रात्रीच, तर त्याची भाजी सकाळी मला बनवायची होती. बोलले होते संजयना टिफिनमध्ये द्यावं, पण ते बोलले मला नको म्हणून परत तसेच ठेवले. तर आता मला मग दुपारी करल म्हटलं, परत राहून गेलं. सो
आता राजमा छान भिजतील संध्याकाळपर्यंत. माझा जरा जुने राजमा आहेत, नवीन जर राजमा असेल तर तो छान लवकर भिजला जातो, पण हा 1-2 वर्षापूर्वीचा आहे त्याच्यामुळे लवकर भिजणार नाही, आणि म्हणून छान भिजला तर 24 तास जवळजवळ पाण्यात राहिला. तर संध्याकाळी मस्त राजमा चावल करणार आहे, त्याची रेसिपी अर्थातच तुमच्यासोबत शेअर करेल. आज आपल्याकडे आलंय एक शिवायचा फ्रेंड पिल्लू. तुझं नाव सांग चल व्लॉग मध्ये. थांब, तुझं नाही शिवाय, त्याचं नाव, तुझं नाव सांग नीट. आशय. वाव, मस्त नाव आहे हो की नाही. आणि शिवायला एक नवीन फ्रेंड भेटला. शिवाय कसं वाटतंय तुला शिवाय? आणि दोघे मस्त खेळत आहेत. किती वेळची सावका शिवाय, सावका शिवाय, मध्ये मध्ये जाऊ नको, तू भीतोय शिवाय, तो भीतोय. व्हेरी गुड, मस्त. तू काय म्हणतो, काय सांगतो तू? हा म्हण ना मग. आताच तुम्ही जो मुलगा बघितला तो आपला एक सबस्क्रायबरचा मुलगा होता आशय, आणि ती आली होती. तर मी याच्या आधी सुरुलो होते त्यावेळेस तुम्हाला सांगितलं होतं, एक सबस्क्रायबर आपल्या इथे बार्शीच्या घरी आला होता, त्यांनी मी इथे नाही म्हणल्यानंतर शेजारी लेटर दिलं होतं, नंबर दिला होता, आणि त्याच आज भेटायला आले होते. खूप छान वाटलं. त्या बाय प्रोफेशन डॉक्टर आहेत, पनवेलला असतात, इथे सासर आहे, कधीतरी येतात. सो 3 वेळा येऊन गेले म्हणे तुझ्या घरी, आज तिसरी वेळ होती, आणि आज मी भेटले फायनली. खूप वेळ बोललो, त्या आय थिंक आल्या होत्या 6 वाजता आणि गेल्यात 7:30-7:15 तर खूप वेळ गप्पा झाल्या. खूप बड मला नको यायला व्लॉगमध्ये, म्हणून त्यांना काही मी दाखवलं नाही, फक्त जस्ट तुम्हाला सांगते. चला तर मग स्वयंपाक बनवायचा, आणि त्यांना खूप फोर्स केला की स्वयंपाक करते जेवण जा, पण नको बोलल्या. तर उद्या त्यांनी त्यांच्या घरी इन्व्हाइट केले आम्हाला दुपारी, तर मग आम्ही जाऊ उद्या त्यांच्या इथे, मी आणि शिवाय. खूप भारी वाटलं त्यांना भेटून बोलून. यूट्यूब बद्दल बोललो, मुलांबद्दल बोललो, एकमेकींच्या फॅमिली बद्दल बोललो, परत सोशल इश्यू डिस्कस केले, परत बार्शी कशी आहे काय. खूप खूप इतक्या गप्पा झाल्या 1.5 तासात, आणि भारी, खूप तर मजा आली. आणि आजचा दिवस असा सत्कारी गेला, आणि खूप भारी वाटलं. आणि असं त्या अचानक आलं ना घरी, तर मी आणि शिवाय झोपलेलोच होतो, तर मला उठायचंच होतं जस्ट, पण शिवाय झोपल्यामुळे मी त्याच्याजवळ पडून राहिले होते, मी जागेच होते. आणि अचानक बेल वाजली, मला वाटलं कोणीतरी असेल आसपासचं, पण मी न विचारताच दार उघडलं, तर त्या अचानक दिसल्या, आणि मी थोडं नाही ओळखलं त्यांना सुरुवातीला, पण त्यांनी मात आल्या, बोलल्या, आणि मी त्यांना असं अडवलं नाही की कोण काय कसं आलं, मी डायरेक्ट त्यांना आत घेतलं, काय कसं कळवलंही माहीत नाही. खूप भारी वाटलं. आणि अचानक कसं सबस्क्रायबर घरी आल्यावर कसं वाटतं तसं इतकं भारी वाटलं. चला तर मग इथे चाललाय शिवायचा अभ्यास, आणि मी घेते शिवायचा अभ्यास. आणि शिवायचं बघा पेजच फाटलं. कुणी फाडलं? शिवायच्या फ्रेंडनं स्कूलमध्ये पाळत दिला बुकवर, सो ते पेजच फाटलं. शिवायकडनं नाही फाटलं, फ्रेंडकडनं फाटलंय. त्याचा अभ्यास चालू आहे, आणि मला बनवायचा आहे स्वयंपाक. तर चला तर मग स्वयंपाक करता करता शिवायचा स्टडी पण घेऊया. बर, थोडा वेळ बसती आणि मग स्वयंपाक करते, ओके? तसंही आता आम्ही उशिरा जाणार, उशिराच उठलोय, आत्ता उठलोय शिवाय 7 वाजता. राजमा रात्री भिजत घातले होते, आणि आत्ता भाजी बनवते, तर त्याच्यासाठी आपल्याला हे राजमा जे आहेत ते 2-3 पाण्यात मस्त धुवून काढायचे आहेत. कारण काय होणार आहे, त्याचा कलर जोपर्यंत असं पाणी त्याचं कलरचं जात आहे ना, तोपर्यंत आपल्याला ते असं वॉश करायचे आहेत. 1-2-3 पाण्यात केल्यानंतर त्याचा जो कलर आहे तो कमी होईल जाणं.
मी इथे राजमात पाणी टाकून कुकर मध्ये टाकले, त्याच्यात एक तमालपत्र टाकलंय, एवढा दालचिनीचा तुकडा टाकणार आहे आणि मीठ टाकणार आहे थोडस। सगळं स्टर करायचंय आणि आपल्याला झाकण लावून याचा एक चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपला राजमा छान शिजल्या जाईल। विमान विमान बघायला ये बाहेर कुठून, आणि ना बाहेर विमान चाललंय, कुठून चाललंय माहिती नाही, पण तो आवाज येऊन असं भारी वाटतंय ना। आमच्या इकडे जास्त विमान दिसत नाही, छोट्या मुलांसारखे मी पण एक्सायटेड झाले विमान बघायला। शिवायला पण बोलून घेतलं, आवाज येतोय की नाही शिवाय, खूप जोरात आवाज येतोय, पण आम्हाला दिसेच ना कुठे। आभाळ पण आले भरून खूप, त्यांना पण दिसत नसेल, पण मी पण आली शिवायसोबत बघायला। शिवाय कसं येतंय शोध ना, खाली कुठे, हा तू खालून वर बघतोय का, ओके। राजमासाठी मी इथे घेतलाय एवढाचा तुकडा अद्रकचा, लसूण आणि हे दोन टोमॅटो फायनली चॉप केलेत। आता ह्याची आपल्याला एक छानशी प्युरी बनवून घ्यायची। तर इथे मी दोन कांदे घेतलेत आणि ते असे मोठे मोठे कट केलेत, कारण मला आता हे चॉपरमधून कट करायचे आहेत, यांना खूप असं छोटे छोटे कट होईल जसं मला हवंय तसं। पुरेशी झाली असती, पण मी तर केलं होतं आज तुमच्यासोबत रेसिपी शेअर करेल आणि रोज रोज तेच हे बोलते आणि त्या दिवशी नेमकं ते भरत नाही आहे, त्याच्यामुळे ठरवलं चला मग रेसिपी पण होईल आणि आम्हाला एक खायलाही छानसं नवीन काहीतरी पण येईल। मी स्वतःवर आता मस्त फिश एन्जॉय करते, फोन केल्यानंतर बोलतात जेवण करूया माझं, म्हटलं तुम्ही कळलं जेवणानंतर ते त्यांना राजमा अजिबात आवडत नाही, राजमा लवर तर मीच आहे आणि जर त्यांना आवडत नाही त्याच्यामुळे थोडं कोणतंही खूप थोडं, तर मग ते नसल्यावर त्या गोष्टीचा फायदा उचलला गेला पाहिजे। कोणाकोणाला राजमा आवडतो कमेंट करून सांगा, आणि शक्यतो आपल्याकडे जास्त बनवलंही जात नाही, कारण ही ज्या त्या रिजनमध्ये जे ती टेस्ट एन्जॉय केली जाते, आपल्याकडे साधं वरण भात खूप फेमस आहे, आपल्याकडे असं नवीन नवीन काही ऍक्सेप्ट केलं जात नाही लवकर, तर मला असं वाटतं सगळ्याच गोष्टीची चव चाकली पाहिजे, आयुष्य एकदाच येतं, एकदाच आयुष्यात आपण सगळं कसं नवीन नवीन शिकायला प्रेफरन्स येतो तसं नवीन नवीन खायला पण प्रेफरन्स दिला पाहिजे। राईस बनवून घेते पहिल्यांदा आणि आज तुमच्यासोबत स्वयंपाक करता करता भरपूर साऱ्या गप्पा मारायचं ठरवलं, बघूया कुठपत होते भेटली काय झालं ना, तेच माझ्या माइंडमध्ये सतत होत राहत, अरे असं अरे तसं आपण बोललो ते बोललो आणि काही काही गडबडीत तुम्ही सगळे काय समजताल माहित नाही, पण मी इतकी त्यांच्यात गुंग झाली होती आणि त्या पण भेटून इतक्या खुश झाला होता ना की कांट इमॅजिन। तर मी आता भात कुकर कढईत बनवते जिरा राईस, त्याच्यासाठी इथे मी तूप घेतलंय, तुम्ही तेलही घेऊ शकता आणि त्यात भरपूर सारे असे आपल्याला जिरे टाकायचेत आणि जिरे थोडेसे आपल्याला एक काय बोलतात कलर चेंज होईपर्यंत थोडेसे तेलात फ्राय करायचेत, म्हणजे आपल्या जिरा राईसला टेस्ट मस्त येईल। तर आता तुम्ही बघताय जिऱ्याचा कलर चेंज झालाय आणि वासही मस्त सुटलाय, अशा वेळेला आपला जो राईस आहे तो टाकून द्यायचा। तर आपल्याला ह्या तुपामध्ये राईस एक दोन मिनिट छान असा परतून परतून घ्यायचा आहे आणि आता आपल्याला टाकायचे पाणी। तर मी इथे लांब लांब राईस घेतलाय मस्त मोठ्या असा साईजचा, म्हणजे तो फुलून अगदी छान होईल। तर एक वाटी राईस होता तर मी त्याच्यासाठी इथे दोन वाटी पाणी टाकतीये, कुकरमध्ये केला असता पण मला कुकरमध्ये राजमा करायचा आहे म्हणजे फास्ट होईल। तर दोन वाटी पाणी टाकायचं आहे, गॅस फुल ठेवायचा आहे पहिली उकळी येईपर्यंत, त्यातच आता आपण टाकूया चवीपुरतं मीठ। याला आता छान उकळी आली, परत एकदा थोडंसं मी हलवते आणि आता अशा वेळेला थोडंसं झाकण जास्त पण नाही थोडंसं ठेवायचं आहे आणि गॅस अगदी कमी करून एक पाच मिनिटानंतर चेक करायचं। राजमा मस्त कुक झालाय तर आता तो काढून घेते। तर मी इथे कुकरमधलं सगळं काढून घेतलंय, कुकर गरम करण्यासाठी ठेवलंय, आता आपण त्याच्यात टाकूया
तेल आणि भाजीला जितपत तेल पाहिजे तेवढं तेल, त्यात आपण टाकूया जिरे, थोडीशी जिरे, जिरे थोडीशी परतते तोपर्यंत इथे आपला कांदा पण मस्त बारीक झालाय. आता तो आपल्याला कांदा टाकायचा आहे जिरे छान झाल्यानंतर. आता परतायला ठेवलाय, तोपर्यंत मी याच्यात आपण टाकलं होतं दालचिनीचा तुकडा आणि तमालपत्राचं पान, ते घेतली काढून, कारण त्याचं काम झालेलं आहे आता, ते असलं नसलं फरक पडत नाही. आणि आपला राजमा छान शिजलाय बघताय तुम्ही, तर आता हा थोड्या वेळाने साईडला ठेवतो. आता इकडे आपल्याला कांदा एकदम मसा लाल होईपर्यंत मस्त हलवून हलवून परतवायचं आहे, म्हणजे जशी त्याच्यातली जी टेस्ट आहे ते आपल्या राजम्याला छान उतरेल. आणि साईडला आपल्याला थोडं भाताला पण लक्ष द्यायचं आहे, एक 5 मिनिट झाले तर भात एकदा थोडासा जास्त हातानं हलवल्यासारखं थोडंसं हलवून घेते, आणि गॅस एकदम कमी आहे, अजून थोडासा वेळ लागेल भात व्हायला. तोपर्यंत इकडे कांद्याला आपल्याला परतायला खूप वेळ लागणार आहे. इकडे हे पण झालंय रेडी, रात्याचा फोन आलाय आणि घरून सारखे फोन सुरू झाले, कधी येताय कधी येताय, आता 8 दिवसावर आले वर्षच राहत. तर मी बोलत होती बोलण्याच्या नादात इतकी मी व्यस्त झाली की लक्ष पण द्यायला नाहीत, आणि तुम्ही प्लीज गैरसमज करून घेऊ नका, कारण मी एखाद्या सोबत एवढी पटकन बोलत नाही आणि एकदा बोलायला लागले की मला काय सुचत नाही. जाताना त्यांना कुंकू लावायचंही लक्ष नाही राहिलं मला, आणि माझ्या सोबत असं पुष्कळदा होतं विसरून गेले, इतका वेळ गप्पा मारत होत ना, काय करायचं काय सुचलं नाही. तेवढ्या वेळात मला पटकन स्वयंपाकी करणं झालं असतं, त्यांना जेवण लावता आलं असतं, पण मला असं त्यांच्या समोरून हलताच आलं नाही, हलाव पण वाटलं नाही, कारण खूप छान बोलत होत्या. फ्युचर जोरात टाय थक केलं, त्यांचं थोडं काही इमोशनल झाल्या, कारण त्यांचे वडील नाही आहेत आणि माझी आई नाही आहे, तर त्यांनी खूप छान सल्ले दिले, स्ट्रॉंग राहा, आपल्याला त्यांच्यापेक्षा मोठं व्हायचंय, त्यांना सांभाळायचंय. आणि त्या सगळ्या ओघात राहून गेलं, उद्या जाईल बोलते, आता कुंकू पण लावायचं विसरली, तर कधी कधी होतं ना गप्पाचं नादात विसरून जातं, प्लीज गैरसमज करून घेऊ नका बोलण्याच्या नादात, राहून काय चालली सोनूची, सोनूची चालली इथे काय ते वाचसे काय डीओजी भॉ भॉ का. आणि इकडे बघतोय तुझी माझी रेशीम गाठ परीमुळे काय लहान मुलं खूप लवकर अटॅच होतात त्या सिरियल सोबत. आणि मस्त आपल्याला कांदा असंच फ्राय करायचा एकदम लाल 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 होईपर्यंत. आणि आता आपण याच्यात मसाले टाकून घेऊया पहिल्यांदा, म्हणजे आपल्याला परत टोमॅटो प्युरी टाकायला, तर भाजीला पाहिजे तेवढं लाल तिखट टाकायचं आहे, थोडीशी हळद टाकायची आहे, धनेपूट टाकायची आहे पाहिजे तेवढी, त्यानंतर लाल तिखट आणखी थोडंसं जाऊ द्यावं. त्यानंतर मी इथे टाकतीये गरम मसाला, आणि गरम मसाला ह्याच वेळेला टाकतीये, आणि हे मसाले पण छान आपल्याला असे परतून घ्यायचेत, आपल्या कांद्याच्या परतण्यावरच ही भाजी पूर्ण डिपेंड असते. तर आता आपण अशा वेळेला टाकूया ही टोमॅटो प्युरी, आणि ती पण आपल्याला छान परतून घ्यायची आहे. परतून घ्यायची जोपर्यंत ते तेल सोडत नाही तोपर्यंत. इकडे आपला राईस पण रेडी झाला, खूप छान यम्मी आणि बघा खूप सुटसुटीत झालं आहे, आणि मस्त शिजलाय ही. आता याच्यावरती थोड्या वेळानं मी टाकते कोथिंबीर, आता थोडंसं तूप टाक सोडते, म्हणजे तो अजून थोडासा सॉफ्ट होईल. मस्त शिजलाय, आता तूप टाकून झाकण ठेवते गॅस बंद केल्यानंतर, म्हणजे वाफेवर छान राहील. आणि इकडे आपलं टोमॅटो पण छान परतलं जात आहे. टाकूया किंचितशी साखर, म्हणजे जो टोमॅटोचा आंबटपणा आहे तो बॅलन्स करण्यासाठी. आणि आता बघताय तुम्ही मस्त हे
तेल सोडायला लागले, सॉफ्ट झालाय, कुकरला अजिबात चिकटत नाहीये, म्हणजे छान कुक झालाय। तर अशा वेळी आपण हा जो राजमा बॉईल केलेला आहे तो टाकून द्यायचा, छान मिक्स करायचं। आणि लक्षात ठेवा, आपण राजमा शिजतानाही मीठ टाकलंय, त्याच्यामुळे मीठ थोडंसं जपून टाका चवीपुरतं। मीठ, आता टाकूया कोथिंबीर, आणि मस्त हे सगळं मिक्स करायचं आहे। आणि तुम्हाला कन्सिस्टन्सी तुमच्यावर किती कितपत ठेवायची वगैरे, तर मला अशीच ठेवायची आहे, जास्त पातळ करायची गरज नाही। आणि कुकरला झाकण लावून शिजवतो आहे, म्हणजे ती आहे तशीच कन्सिस्टन्सी राहील। तर आता आपल्याला झाकण लावून परत एक 3-4 शिट्टा काढून घ्यायचा, म्हणजे आपली भाजी सगळी एकजू आणि मस्त होईल। सोनू जायला घेऊ इकडे बघ। तर मग आता उघडूया कुकर आणि आपल्या भाजीची अवस्था बघूया। अवस्था तर छानच असणार आहे, आणि घमघमाट तर एवढा सुटलाय की बस। टाकूया थोडीशी कोथिंबीर, आता दाखवायला तुला कशी दाखवू। हा बघ, छान घेऊ जेवायला। आणि मस्त आपली भाजी रेडी झाली, वा भारीच। राईस पण मस्त फुललेलाच आहे। चला तर मग प्लेटिंग करून घेते। हे आपलं झटपट राजमा चावल, आणि खूप झटपट होते आणि खूप टेस्टी आहे। झटपट राजमा थाली रेडी आहे, आणि तुम्ही नक्की ट्राय करा, आणि कशी होती माझ्यासोबत शेअर करा। तर चला तर मग एन्जॉय करूया आजचा डिनर। प्रेझेंटेशन बघून असं वाटतंय आपण हॉटेलमध्येच खातोय। तर शिवाय थोरात बापले, मी टीचर आहे काही बर। इथे आमची स्कूल भरली, आणि शिवाय सांगेल कसं झालंय राजमा चावल, आवडलंय नक्की? खरं खरं सांगायचं कॅमेरा, वा चला केल्याचं चीज झालं, शिवायला आवडलं म्हणजे। शिवाय आता मी पण बघू काय माझं कसं झाले। ओके, आणि कांदा लिंबू पण या सोनू, आणि तुम्हाला पण सगळ्यांना या जेवायला। एकच नंबर, सेम रेस्टॉरंट स्टाईल झाला। नक्की ट्राय करून बघा, नक्की तुम्हालाही आवडेल। घ्या ना लोणचं देऊ।